या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि आपण पाहत आहेत सकाळच्या टॉप न्यूज। महाराष्ट्र राज्याच्या MMRDAच्या माध्यमातून मुंबई आणि उपनगरात रस्ते व्यवस्था बळकट करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत। मुंबई उपनगरात त्या अनुषंगाने विविध मोठे प्रकल्प सुरू आहेत। यामध्ये वर्सोवा ते विरार सीलिंग प्रकल्पाचा देखील समावेश आहे। मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून ही सीलिंग उभारली जाते। मात्र आता सीलिंग प्रकल्प पालघर पर्यंत वाढवण्याचा विचार सुरू असून त्या संदर्भातील अहवाल तयार करण्याचं काम वेगाने सुरू असल्याचं सांगण्यात आलंय। त्यामुळे पालघर वासियांना जलद गतीने मुंबईत पोहोचता येणार आहे। रत्नागिरी जिल्ह्यात उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय। लांजा राजापूर मतदारसंघाचे आमदार राजन साळवी यांच्या गटातील लांजा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा पूर्वा मुळे यांच्यावर देखील अविश्वास ठराव बहुमताने मंजूर झालाय। उद्धव ठाकरे गटाच्या लांजा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा पूर्वा मुळे यांच्या विरोधात अविश्वास 13 विरुद्ध 0 मतांनी मंजूर झालाय। भाजपचे 3, काँग्रेसचे 2 आणि अपक्ष 2 या नगरसेवकांनी या अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केलंय। काँग्रेसच्या 2 नगरसेवकांनी शिंदे गटाला सहकार्य केल्यानं जिल्ह्यात महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला। मुंबई पोलीस दलातील भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवाराचा मृत्यू होण्याचं सत्र सुरूच आहे। रविवारी मैदानी चाचणी दरम्यान सचिन कदम या उमेदवाराचा मैदानावरच मृत्यू झालाय। सचिन कदम सैन्य दलातून निवृत्त झाले होते। माजी सैनिक गटातून चाचणी देत होते। सचिन यांच्या मृत्यूमुळे मुंबई पोलीस दलातील भरती दरम्यान मृत्यू झालेल्या उमेदवारांची संख्या 4 वर पोहोचली आहे। राज्याचे विरोधी पक्षनेते अजित पवार हे नॉट रिचेबल असल्याच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चेत आहे। यावरून अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीकडून त्यावेळी याबाबत स्पष्ट करण्यात आले। दरम्यान आता विरोधी पक्षनेत्यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या देवगिरीवर अजित पवार कधी येणार याची कोणालाच माहिती नाहीये। अजित पवार यांच्याकडे कामानिमित्त भेट घेण्यासाठी येणारे त्यांच्या भेटीसाठी प्रतीक्षेत आहे। महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यात मृतांचा आकडा वाढतच चाललाय। आणखीन एका ST सदस्याचा मृत्यू झालाय, त्यामुळे मृतांचा आकडा 12 वर पोहोचलाय। तर अजूनही नवी मुंबईत अनेक सदस्यांची प्रकृती गंभीर आहे, त्यांच्यावर ICU मध्ये उपचार सुरू आहेत, अशी माहिती मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी दिली आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण साद लाईव्ह। नव्या कोकणचा या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल।